आंदोलनाच्या नावाखाली हिंसाचार घडवणाऱ्या समाजकंटकांना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सक्त ताकीद दिली आहे. या आंदोलनामध्ये ज्यांनी हिंसाचार घडवून आणला आहे अशा व्यक्तींची ओळख पटवून त्यांची संपत्ती जप्त करून या संपत्तीचा लिलाव करून ती रक्कम हिंसाचारात आर्थिक नुकसान झालेल्यांना भरपाई म्हणून दिली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. लखनौ शहरातील विविध भागामध्ये नागरिकत्व कायदा विरोधी आंदोलनाला हिंसक वळण लागलं. संतप्त जमावाने दोन पोलीस चौक्या पेटवून दिल्या तसंच पोलीस ठाण्याबाहेरील उत्तर प्रदेशात विविध भागामध्ये आंदोलनाच्या नावाखाली काही समाजकंटकांनी सरकारी मालमत्तेचे आणि खाजगी मालमत्तेचे नुकसान केले आणि हे नुकसान करणाऱ्याला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. कायदा हातात घेणाऱ्या व्यक्तींची ओळख पटवली जाईल त्यानंतर त्यांच्या संपत्तीचा लिलाव करून आलेल्या पैशातून या हिंसाचारात ज्यांचं आर्थिक नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल असं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी स्पष्ट केलंय.